जावपाक सोदतात आणि तुमची इच्छा पूर्ण जावपा तुम्ही द्रौपदीक पणाक लायता. अरे तुमच्याकडे उरला किती रे? तुम्ही पाचून भिकारी झाल्यात, भिकारी. भैया तेका जातात बेगीन खेळ बरो. हे माझे हात आशाला द्रौपदीच्या वस्त्रावर करून जगात दाखवपा. हे दुःशासन तू सामावून उलय. पण म्हणजे तोंडात घालतलो. हे तुझं हे बोलला हा बाण मारली माहित तोंडाला घालून दाखव. तोंडाला घाले तू कडे तोडून खाता जोडून दे का. नाका जाल्यार तुम्ही गाळयो घालतात मरे. मोठ्या माणा उलयतात हे तुमका राजपुत्र सोबाना. बेटा दुशासन मातशे पाशेस का. पासेस का कितले आपण पासेस काढपाचे. पण हे पासेस म्हणतात ते कितें अजून पासेस म्हणतात ते कितें. हे भाषेचा गाव होता हा फक्त म्हणजे धनुष्य आणि बाणा होता. भैया नीम साधे आणि नकुल गेले. त्या भीमाचे पोट केन्नाच भराना. एका भायरा सुटल्या भायरा. बाहेर सुटले आम्ही याला राज्य आणल्या. एका फक्त पोटाचे सकाळी 8 काय 20 भाकऱ्यो घाल्ल्यो कालच्या चिकनान बुडून आणि घरातल्या बाहेर सरताना 4 काकऱ्याचे पाव आणि कालची भाजी खाल्ली. दोन्हीच ते का भैया त्याला सांग हा चढ खाऊ नका म्हणून त्याचे कोलेस्ट्रॉल वाढतले. मागीर त्याला अटॅक बी येऊ आल्या. हे तुमचे उलट चढ झाले मरे. बेगीन बेगीन खेळा. तुम्ही त्या व्हाले की माझ्या द्रौपदी वस्त्रावर करतलो. त्या वस्त्रावर मोबाईलला क्लिक करतलो. डेट इंटरनेटचेर दाखयतलो द्रौपदी हांव पळयता तू कसो इंटरनेट दाखयता तो. हा माझ्या मावशेच्या बाप जावन तो कॉम्प्युटर फोडून लायतलो. तुझा मावशे भाव तो आणि कोण? आणि तेजेकडे किती असा कम्प्युटर फोडपाक? माझ्या मावशेचो भाव श्री कृष्ण आणि तेजेकडे आसा व्हडले सुदर्शन. ते एका वरात 6,500 राउंड मारता. श्रीकृष्णा, अरे तुझा मावशे भाव तो माझोय मावशे भाव. अरे आमका वरदान आसा. तो तुका 5 जाणांक सपोर्ट करतलो. आम्ही 100 असताना. बेटा दुर्योधन त्याच्या तोंडात किराक लागता. तुम्ही 100 ते फक्त 5 जण आणि तेवढी बी एक द्रौपदी घेऊन नाचतात. ए लेंबड्या कोण सांगून रे तू आमच्या बापूल भावाला फूट घालता. तुका तुझे घर ना. शकुनीचा अपमान माझा इन्सर्ट केला तुम्ही इन्सर्ट. भाऊजी ते कधी नाही बसत केलं पाहिजे. कुठं पाहिजे कुठं. किरे आमचे काका तुम्ही कुठं म्हणता. आता कुठं आले किरे आले तरी 100 पोरांक जन्माक घालली. काय खंय चुकले त्याचे. सरकारचो कायदो म्हणून फॅमिली कंट्रोल करूंक ना. सरकार आवाजो रस्त्यार बोलले 1 किंवा 2च पुरा म्हणून आणि ह्याने 100 परा नॉन स्टॉप दवरपाक जाय. मामा, तिथून बाबाची काय चूक ना. बाबाची चूक कशी ना. त्या सरकार बोलले आता ते वाचपाचे न्हय. तू बाबा कसं वाचतलो. कसं वाचतलो म्हटल्यार तुझो बाबा काही सारकोच फोटो बालवाडी फेल झाला. ना तो बालवाडीत गेला ना. पण तो कुठं न्हू. कुठं जाल्यार कितें जालें. मागीर तुमच्या आईन सांगपाचें न्हय. आई कशी सांगतली. आई तर आपल्या दोळ्यांक बांधून भोवता. म्हणजे बापूय बी कुड्डो आणि आई बी कुड्डी. ही पोरां कोणाची. बापूय बी कुड्डो आणि आई बी कुड्डी. ही पोरां कोणाची. बापूय बी कुड्डो आणि आई बी कुड्डी. ही पोरां कोणाची. बापूय बी कुड्डो आणि आई बी कुड्डी. ही पोरां कोणाची. बंद कर रे. याच ह्या सुरू कर आम्ही हांगा जोगीदार आसा. विमान बाहेर सुटल्या पेज येते का मागीर तुम्ही रडी खेळाल्या. नाका नाका तो येता म्हटल्यार रात करतली. मागीर परत तो पेज जेवतलो. हांव सुरू करता. बरं बरं कर कर. कर कितें कर. तुझं तोंड सांभाळून उरल्या. तू आमच्या मामाक कर म्हणटा. तू मामा कितें तुमगे काम आहा कर म्हणटात ते. ए तुका दोगांक सांगता बाबू चड उलोवंक लागल्या. हात बोडून घालतलो. तुमच्या मामा सुरू करता काय कर म्हटले. दुर्योधन मातसो ओगी राव. तेचे कडेन चड कित्याक उलयतात. ते आतां सगळे राज्य हल्ल्या न्हू. मातशें बेजार जाता. ना ना तुमी बेजार जावंक ना. आमी कितली राज्य हल्ली जाल्यार आमकां परवाना. आमी रातच्या रात भितर नेवी राज्य बांदतले. तांबडे सुर्ला म्हाज्याचे देवूळ कोणी बांदला रे. आमी पांडवांनी बांदला. पांडवारान पणवारान देवूळ बांदला रे. आमी पांडवांनी बांदला. आमी कितलेच कडेन राज्य बांदून दवरल्या. अरे तुमची शाळपणा बरे. तुमच्या जायते राज्यात स्थापना करू शकतात. पूण द्रौपदी हल्ल्यार कितें करतल्या. तुमकां द्रौपदी खंयची मेळटली मागीर. तुमकां बायल मेळना म्हणून ती 5 जण एकेच बायलेक नाचतात मरे. अशें सोडून घाल्लें. तें आमच्या आईन केलें. चल चल खेळपाक स्टार्ट कर. आमचो भाई पळय वाजाला घेवन चल.
चल मामा पुढे ताबल बारा उडयता आटक माटक चोवीस झाली गोड गोड जिभेला आला गोड गोड म्हणजे पांडव हरले मुबारक हो मामा मुबारक हो आम्ही जिंकले भैया द्रौपदीचे वस्त्र म्हणून शांत हो दुःशासन हांव जाणा केन्ना काय तुका द्रौपदीचे वस्त्रहरण करू सारखे जाला पूण कितले जाल्यार ते पांडव तुमचे चुलत भाव अशे लोकां मदीं वस्त्रहरण करप सारखे न्हू ए शुकणी लेंबड्या तुसड्या तुडो मांडून मारतो गावाचे मीठ घालताय अरे रे रे त्यांच्या घायाचेर मीठ घालू नका रे त्यांना जळटले चल बाकीचे पांडवांचे म्हणजे वस्त्रहरण कर भुया अरे भुया किती आले भुया ए भुया ते कसं उदी गिळतो तो ए भुया पाणी ना उदी का दुःशासन हे तू किती करता दुश्मनाक पाणी घालून वयता आमचे दुर्योधन दुःशासनाचेर माझो पुरो विश्वास आसा तो कितें हाडूंक जाय तो बेस बरो जाणा ए दुःशासन मोडून घालतो ना तू हे तुझे मोठ्याक पडले बरं तुम्ही डाव हल्ल्या आमच्यान जाय ते करूंक जाता दुःशासन द्रौपदीची साडी सोड सगळ्या उतरा सगळ्यांक फ्री शो पळोवली विदाउट तिकेट कृष्णा माझी इज्जत तुझ्या हातीन आसा धांव रे कृष्णा धांव रे कृष्णा धांव रे कृष्णा धांव द्रौपदी करण ना आपण त्या कामाला कोण अरे तू कोण रे कृष्ण तू कृष्ण कृष्ण उठलेलो इज्जत आता बघ गेला ते दास ते बाजे गीत दळायचो का ओय तू कोण रे किती गेला रा ओय कोण तू कोण गेलेला रा हातूच ना दाखवले हातूच मोठं माझ्या मोठ्या तू दाखव तुका दाखव पोया व्हिडिओ केला सारखं डेंजर आगीचा पाणी तू ते गोठवलं उभा नसलो बया किती झाला आम्ही हांगा कोण रे चेक कर आणि कोण आहे त्याच्या अरे नाटकाची प्रॅक्टिस चालली पार पडा रे पियाले सगळे गेले आणि बाटली मारली पडली अरे ते कोण रे अरे तू किती करता रे सांग बघ अरे ते वर रे